पांढरं सोनं. शेताशिवारात राबणारी माणसं, शेताशिवारात राबणारी माणसं म्हणजेच या देशाचा पाठीचा कणा. शेताशिवारात राबणारी माणसं म्हणजे या देशाचा पाठीचा कणा. पण हीच माणसं संकटात सापडतात, कधी दुष्काळात तर कधी सावकारांच्या चक्रव्यूहात. अशाच एका शेतकऱ्याची व्यथा. दौलत रोजच आपल्या वावरात जाऊन काळ्या मातीची मशागत करायचा. दौलत रोजच आपल्या वावरात जाऊन काळ्या मातीची मशागत करायचा. त्याचा संसारच शेतीवर अवलंबून असायचा. त्याचा संसारच शेतीवर अवलंबून असायचा. राब राब राबून त्याच्या जीवनाची ओढाताणच व्हायची. राब राब राबून त्याच्या जीवनाची ओढाताणच व्हायची. पत्नी त्याला समजायची, तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे तुमच्या साथीला, तुम्ही घाबरून जाऊ नका. मी आहे तुमच्या साथीला, तुम्ही घाबरून जाऊ नका. धीर धरा पडलेला लहानसा चेहरा घेऊन राहू नका. धीर धरा पडलेला लहानसा चेहरा घेऊन राहू नका. जिंदगानीला ओढतच न्यावं लागते. जिंदगानीला ओढतच न्यावं लागते. मी आहे नव तुमच्या हिम्मतीला. मी आहे नव तुमच्या हिम्मतीला. तुमचा जीव सुखी असला तर काळजी नाही वाटत आम्हाला. त्याचा जीव जाग्यावर नव्हता. त्याचा पोरगा शाळेच्या कपड्यात अन पुस्तकासाठी हट्ट धरीत होता. त्याचा जीव जाग्यावर नव्हता. त्याचा पोरगा शाळेच्या कपड्या अन पुस्तकासाठी हट्ट धरीत होता. घेऊन देतो बाबू तुला कपडे, जरा धीर धर असं म्हणून. घेऊन देतो बाबू तुला कपडे, जरा धीर धर असं म्हणून पोराले समजावित होता. पोराले समजावित होता. तुम्ही समजावून खोटं बोलला, फाटक्या कपड्यात शाळेत पाठवता. माय म्हणाली बापाले त्रास नको देऊ. माय म्हणाली बापाला त्रास नको देऊ. कापसाचे पैसे आले की तुझ्या कपड्याचे पाहू. कापसाचे पैसे आले की तुझ्या कपड्याचे पाहू. काही दिवसानं वावरातलं पांढरं सोनं घरी आलं. लगेच विकण्यासाठी बाजार समितीला नेलं. कापूस भरला 1.5 क्विंटल आणि सावकाराचं कर्ज झालं गाडीभर. कापूस भरला 1.5 क्विंटल आणि सावकाराचं कर्ज झालं गाडीभर. घरी येताच अंगणात सावकार झाला हजर. घरी येताच अंगणात सावकार झाला हजर. गुंडा करवी शिव्या हासडून पैसे घेऊन गेला. गुंडा करवी शिव्या हासडून पैसे घेऊन गेला. त्यानं कपाळावर हात ठेवून खाटेवर अंग झोकून दिलं. त्यानं कपाळावर हात ठेवून खाटेवर अंग झोकून दिलं. बायको पोरा समक्ष आपला प्राण सोडून दिला. बायको पोरा समक्ष आपला प्राण सोडून दिला. पोरग मेलेल्या बापाजवळ हमसून हमसून रडायला लागलं. पोरग मेलेल्या बापाजवळ हमसून हमसून रडायला लागलं. नका घेऊन देऊ कपडे, काऊन सोडून गेले म्हणायला लागलं. नका घेऊन देऊ कपडे, काऊन सोडून गेले म्हणायला लागलं. अंधारलेल्या जीवांना काही कळेना. अंधारलेल्या जीवांना काही कळेना. पांघरलेल्या दारिद्र्याला दया येईना. पांघरलेल्या दारिद्र्याला दया येईना. बंद झाल्या उजेडाच्या वाटा घरचा करता गेला. बंद झाल्या उजेडाच्या लाटा घरचा करता गेला. उभी झाली पोरांना कवटाळून लेकरांना सांभाळण्याचा निर्धार तिने केला. कुठवर होईल शेतकऱ्याची अशी दैना. कुठवर होईल शेतकऱ्याची अशी दैना. बंद पडलेल्या हृदयाच्या देहाला काही कळेना. बंद पडलेल्या हृदयाच्या देहाला काही कळेना. कविताकार बाबाराव मडावी, आकांतकार, यवतमाळ.